नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न उत्तर पाहणार आहोत जे की येणाऱ्या विविध परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी आहेत. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर मराठी करिअर पॉईंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत जाईल. प्रश्न क्रमांक 1. महाराष्ट्राची भूमी कोणत्या खडकापासून बनलेली आहे? पर्याय आहेत वालुकामय, बेसाल्ट, दलदलित, यापैकी नाही. उत्तर आहे महाराष्ट्राची भूमी बेसाल्ट या अग्निजन्य खडकापासून बनलेली आहे. प्रश्न क्रमांक 2. महाराष्ट्रातील कळसुबाई सरोजचे शिखर किती उंचीचे आहे? पर्याय आहेत 1600 मीटर, 1640 मीटर, 1646 मीटर, 1650 मीटर. उत्तर आहे महाराष्ट्रातील कळसुबाई सरोजचे शिखर 1646 मीटर. प्रश्न क्रमांक 3. डक्कन पठारावरील कापसाच्या काळी कसदार मातीस काय म्हणतात? पर्याय आहेत रेगूल, पांढरी, बेसाल्ट, यापैकी नाही. उत्तर आहे डक्कन पठारावरील कापसाच्या काळी कसदार मातीस रेगूल मृदा असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 4. महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण कोणते? पर्याय आहेत लोणार, आंबोली, सिंदखेड राजा, शिवनेरी. उत्तर आहे महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली हे आहे. प्रश्न क्रमांक 5. उल्कापातामुळे निर्माण झालेल्या बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर कोणत्या प्रकारचे आहे? पर्याय आहेत खाऱ्या पाण्याचे, गोड्या पाण्याचे, गरम पाण्याचे, यापैकी नाही. उत्तर आहे उल्कापातामुळे निर्माण झालेले बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 6. महाराष्ट्राचे प्रशासकीय राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? पर्याय आहे पुणे, मुंबई, नागपूर, औरंगाबाद. उत्तर आहे मुंबई शहराला महाराष्ट्राची प्रशासकीय राजधानी तर देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखण्यात येते. प्रश्न क्रमांक 7. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रासोबत इतर कोणत्या राज्याची निर्मिती करण्यात आली? पर्याय आहेत गुजरात, हरियाणा, छत्तीसगड, गोवा. उत्तर आहे 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रासोबत गुजरात या राज्याची निर्मिती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 8. महाराष्ट्राची दक्षिण उत्तर लांबी किती किलोमीटर आहे? पर्याय आहेत 700 किलोमीटर, 710 किलोमीटर, 720 किलोमीटर, 730 किलोमीटर. उत्तर आहे महाराष्ट्र राज्याची दक्षिण उत्तर लांबी 730 किलोमीटर आहे. प्रश्न क्रमांक 9. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? पर्याय आहे 820 किलोमीटर, 840 किलोमीटर, 860 किलोमीटर, 880 किलोमीटर. उत्तर आहे महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी 860 किलोमीटर आहे. प्रश्न क्रमांक 10. महाराष्ट्र विधानसभा मतदारसंघाची संख्या किती आहे? पर्याय आहेत 280, 285, 288, 290. उत्तर आहे महाराष्ट्र विधानसभा मतदारसंघाची संख्या 288 इतकी आहे. प्रश्न क्रमांक 11. महाराष्ट्र विधान परिषद मतदारसंघाची संख्या किती आहे? पर्याय आहेत 77, 78, 89, 90. उत्तर आहे महाराष्ट्र विधान परिषद मतदारसंघाची संख्या 78 इतकी आहे. प्रश्न क्रमांक 12. महाराष्ट्र राज्यातील लोकसभा मतदारसंघाची संख्या किती आहे? पर्याय आहे 45, 46, 47, 48. उत्तर आहे महाराष्ट्र राज्यातील लोकसभा मतदारसंघाची संख्या 48 एवढी आहे. प्रश्न क्रमांक 13. महाराष्ट्र राज्यातील राज्यसभा मतदारसंघाची संख्या किती आहे? पर्याय आहेत 18, 19, 20, 21. उत्तर आहे महाराष्ट्र राज्यातील राज्यसभा मतदारसंघाची संख्या 19 एवढी आहे. प्रश्न क्रमांक 14. महाराष्ट्रात कटक मंडळाची संख्या किती आहे? पर्याय आहेत 5, 6, 7, 8. उत्तर आहे महाराष्ट्रात कटक मंडळाची संख्या 7 इतकी आहे. प्रश्न क्रमांक 15. महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता? पर्याय आहेत मुंबई, सिंधुदुर्ग, नांदेड, लातूर. उत्तर आहे सिंधुदुर्ग जिल्हा हा
महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 16. महाराष्ट्रात प्रशासकीय विभाग किती आहेत? पर्याय आहेत 4, 5, 6, 7. उत्तर आहे महाराष्ट्रात एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. प्रश्न क्रमांक 17. कोकण प्रशासकीय विभागातील जिल्ह्यांची संख्या किती आहे? पर्याय आहेत 7, 8, 9, 10. उत्तर आहे कोकण प्रशासकीय विभागातील जिल्ह्यांची संख्या एकूण 7 आहे. प्रश्न क्रमांक 18. पुणे प्रशासकीय विभागातील जिल्ह्यांची संख्या किती आहे? उत्तर आहे पुणे प्रशासकीय विभागातील एकूण जिल्ह्यांची संख्या 5 इतकी आहे. प्रश्न क्रमांक 19. नाशिक प्रशासकीय विभागातील जिल्ह्यांची संख्या किती आहे? पर्याय आहेत 5, 6, 7, 8. उत्तर आहे पुणे प्रशासकीय विभागातील एकूण जिल्ह्यांची संख्या 5 इतकी आहे. प्रश्न क्रमांक 20. नागपूर प्रशासकीय विभागातील जिल्ह्यांची संख्या किती आहे? पर्याय आहेत 6, 7, 8, 9. उत्तर आहे नागपूर प्रशासकीय विभागातील जिल्ह्यांची संख्या 6 इतकी आहे. प्रश्न क्रमांक 21. अमरावती प्रशासकीय विभागातील जिल्ह्यांची संख्या किती आहे? पर्याय आहेत 4, 5, 6, 7. उत्तर आहे अमरावती प्रशासकीय विभागातील एकूण जिल्ह्यांची संख्या 5 एवढी आहे. प्रश्न क्रमांक 22. औरंगाबाद प्रशासकीय विभागातील जिल्ह्यांची संख्या किती आहे? पर्याय आहे 7, 8, 9, 10. उत्तर आहे औरंगाबाद प्रशासकीय विभागातील जिल्ह्यांची संख्या 8 इतकी आहे. प्रश्न क्रमांक 23. औरंगाबाद विभागातून कोणता नवीन प्रशासकीय विभाग तयार होण्याची घोषणा झालेली आहे? पर्याय आहेत नांदेड, हिंगोली, उस्मानाबाद, जालना. उत्तर आहे औरंगाबाद प्रशासकीय विभागातून नांदेड प्रशासकीय विभाग तयार होण्याची घोषणा झालेली आहे. प्रश्न क्रमांक 24. कोणत्या दिवशी रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग आणि औरंगाबादमधून जालना जिल्ह्याची निर्मिती झाली? पर्याय आहेत 1 मे 1980, 1 मे 1981, 1 मे 1982, 1 मे 1983. उत्तर आहे 1 मे 1981 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातून सिंधुदुर्ग आणि औरंगाबाद जिल्ह्यातून जालना जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. प्रश्न क्रमांक 25. 15 ऑगस्ट 1982 रोजी उस्मानाबाद जिल्ह्यातून कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला? पर्याय आहेत हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर. उत्तर आहे 15 ऑगस्ट 1982 रोजी उस्मानाबाद जिल्ह्यातून लातूर हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला. प्रश्न क्रमांक 26. 26 ऑगस्ट 1982 रोजी चंद्रपूर जिल्ह्यातून कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला? पर्याय आहेत भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा. उत्तर आहे 26 ऑगस्ट 1982 रोजी चंद्रपूर जिल्ह्यातून गडचिरोली हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला. प्रश्न क्रमांक 27. 1 ऑक्टोबर 1990 रोजी बृहन्मुंबईमधून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली? पर्याय आहेत मुंबई शहर, मुंबई उपनगर, वरील दोन्ही वरीलपैकी नाही. उत्तर आहे 1 ऑक्टोबर 1990 रोजी बृहन्मुंबईमधून मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आली. प्रश्न क्रमांक 28. अकोलामधून वाशिम आणि धुळेमधून नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती केव्हा करण्यात आली? पर्याय आहे 1 जानेवारी 1998, 1 मार्च 1998, 1 एप्रिल 1998, 1 जुलै 1998. उत्तर आहे 1 जुलै 1998 रोजी अकोलामधून वाशिम आणि धुळेमधून नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. प्रश्न क्रमांक 29. परभणीमधून हिंगोली आणि भंडारामधून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती केव्हा करण्यात आली? पर्याय आहेत 1 जानेवारी 1999, 1 फेब्रुवारी 1999, 1 मार्च 1999, 1 मे 1999. उत्तर आहे 1 मे 1999 रोजी परभणीमधून हिंगोली आणि भंडारामधून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. प्रश्न क्रमांक 30. ठाणे जिल्ह्यामधून पालघर जिल्ह्याची निर्मिती केव्हा झाली? पर्याय आहेत 1 मे 2014, 1 जुलै 2014, 1 ऑगस्ट 2014, 1 डिसेंबर 2014. उत्तर आहे 1 ऑगस्ट 2014 रोजी
ठाणे जिल्ह्यामधून पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. प्रश्न क्रमांक 31. महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता? पर्याय आहेत रायगड, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. उत्तर आहे सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 32. महाराष्ट्रातील अति पूर्वेकडील जिल्हा कोणता? पर्याय आहे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. उत्तर आहे महाराष्ट्रातील अति पूर्वेकडील जिल्हा गडचिरोली आहे. प्रश्न क्रमांक 33. 100% आदिवासी लोकसंख्येचा जिल्हा कोणता? पर्याय आहेत नाशिक, नांदेड, नंदुरबार, पुणे. उत्तर आहे जिल्हा हा 100% आदिवासी लोकसंख्येचा जिल्हा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक सराव प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर कॉमन बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. महाराष्ट्रातील अति उत्तरेकडील जिल्हा कोणता? पर्याय आहेत नाशिक, नंदुरबार, जळगाव, धुळे.